So in last lecture we have seen that concept of virtual base. दोघ जण जवळ बसले असले तरी एक जण म्यूट करा. नाहीतर आवाजाची हमिंग होते. So in last lecture we have seen the concept of virtual base class. हायब्रिड इनहेरिटन्स मध्ये बऱ्याच वेळेस काय होतं की देअर माइट बी पॉसिबिलिटी दॅट some members are inherited from base class to derived class by using two different ways. दोन वेगवेगळ्या मार्गाने ते मेंबर इनहेरिट होऊ शकतात. त्याच्यामुळे आपल्याला व्हाईल डिक्लेअरिंग दॅट सेकंड क्लास, आपण कुठलं एक्झाम्पल घेतलं होतं माझ्या मते? एक मिनिट. ठीक आहे, हेच एक्झाम्पल घेतलं होतं. इथे इनहेरिटन्स कसा होता? ए बी सी डी असे 4 क्लास होते. सपोज दिस इज माय क्लास ए, this is my class B, this is my class C, and now this is my class D. What will happen? The constructor which is present in class A is inherited into D by using these two different ways. Therefore, when I execute this program without using that virtual keyword, it will give error message. त्याच्यामध्ये एरर मेसेज येतो. पण जेव्हा मी हा व्हर्च्युअल कीवर्ड टाकतो प्रोग्राम मध्ये, at that time you will get the result as 10. तुम्ही जर इथं लक्षात घेतलं की डी ऑब्जेक्ट तयार झाल्याबरोबर डी ऑब्जेक्ट कुणापासून तयार झालाय? बी आणि सी पासून. बट ॲज this class is virtual base class of class B and C, therefore this constructor is automatically executed. हे constructor automatically execute होतं and you will get the result. जो कुठला रिझल्ट असेल तो तुम्हाला ऑटोमॅटिकली भेटून जातो. So this is all about what you can say virtual function. Now virtual base class. Now next topic is virtual function. डेफिनेशन समोर दिलेली आहे, ती थोडीशी व्यवस्थित वाचून घ्या. When we declare a function as a virtual in a class, all the subclasses that override this function have their function implementation as virtual by default. कधी कधी काय होतं की in inheritance in base class and in derived class also there are two functions with same characteristics. Although processings are different, although output of these functions are different, but तुम्ही म्हणाल आता फंक्शन ओव्हरलोडिंग सुद्धा असाच प्रकार होता. बट देर इज अ डिफरन्स बिटवीन व्हर्च्युअल फंक्शन अँड फंक्शन ओव्हरलोडिंग. इन फंक्शन ओव्हरलोडिंग you can declare two functions with same name, but there are some restrictions that either by passing different number of parameters to it, and if number of parameters are same, then data type of at least one parameter should be different. व्हर्च्युअल फंक्शन मध्ये तसं नाहीये. समजा बेस क्लास मध्ये आणि डिराइव्ड क्लास मध्ये एकच ऑब्जेक्ट असेल, सॉरी एकच फंक्शन असेल आणि त्या फंक्शन मध्ये सगळं सारखंच फंक्शनचं रिटर्न टाइप सेम, फंक्शन नेम इज सेम, ऑल्दो प्रोसेसिंग आर डिफरंट. फंक्शन ओव्हरलोडिंग मध्ये आपण असं म्हणत होतो की एकतर पॅरामीटर वेगळे पाठवा. पहिल्या फंक्शनला 2 पॅरामीटर असतील तर दुसऱ्या फंक्शनला 3 पॅरामीटर पाठवा. It is possible to declare two functions with same. दुसरी गोष्ट एक आपण अशी सांगितली होती की if number of parameters are same, then data type of at least one parameter should be different. कुठल्या तरी एका पॅरामीटरची डेटा टाइप वेगळी असली पाहिजे. असं चालणार नाही की पहिल्या फंक्शनला 2च पॅरामीटर आहेत आणि दुसऱ्या फंक्शनला 2च पॅरामीटर आहेत आणि दोन्ही इंटिजर आहेत. दोन्ही फंक्शनला 2-2च पॅरामीटर असतील तर एक इंटिजर एक फ्लोट किंवा एक इंटिजर एक कॅरेक्टर घ्या. दॅट इज कॉल्ड एज ऑपरेटर ओव्हरलोडिंग. बट इन व्हर्च्युअल फंक्शन दोघांची कॅरेक्टरिस्टिक सारखीच असते, डिक्लरेशनची और डेफिनेशन. मग कशासाठी व्हर्च्युअल फंक्शन डिक्लेअर करावं लागतं? तर मला किंवा कंपायलरला ऍट द रन टाइम त्याला हे लक्षात यावं की कुठलं फंक्शन एक्झिक्यूट करायचंय, वेदर टू एक्झिक्यूट द फंक्शन फ्रॉम बेस क्लास और टू एक्झिक्यूट द फंक्शन फ्रॉम डिराइव्ड क्लास.
कोणत्या क्लासनं फंक्शन एक्झिक्यूट करायचे हे लक्षात येण्यासाठी तुम्हाला ते फंक्शन व्हर्च्युअल म्हणून डिक्लेअर करावं लागतं. अर्ली बाइंडिंग आणि लेट बाइंडिंगचा कन्सेप्ट आहे. जेव्हा तुम्ही व्हर्च्युअल फंक्शन यूज करता, इट कम्स अंडर रन टाइम पॉलिमॉर्फिझम. मी मागं तुम्हाला पॉलिमॉर्फिझमचा कन्सेप्ट सांगितलेला आहे की युजिंग सेम थिंग फॉर डिफरंट पर्पज इज कॉल्ड एज पॉलिमॉर्फिझम. There are two types of polymorphisms. One is called as compile time and another one is called as runtime polymorphism. Compile time मध्ये येतं फंक्शन ओव्हरलोडिंग, ऑपरेटर ओव्हरलोडिंग, आणि रनटाइम पॉलिमॉर्फिझम मध्ये हे येतं काय, व्हर्च्युअल फंक्शन. रन टाइम म्हणजे काय आणि कंपाईल टाइम म्हणजे काय? आय थिंक इन सी प्रोग्रामिंग लँग्वेज तुम्ही कदाचित, आय डोंट नो whether it is a part of syllabus or not, तुम्हाला मॅलोक, कॅलोक, फ्री, री अलोक वगैरे फंक्शन माहिती आहेत का सी चे? हे फंक्शन कधी नजरे खालून गेलेत का? मॅलोक, Yes, sir. हा. So what is use of this? म्हणजे यूज ऑफ दिस म्हणण्यापेक्षा मी थोडक्यात सांगतो तुम्हाला हे काय असतं. तुम्हाला जर मी सांगितलं की 2 नंबरची ऍडिशन करा, तर इट इज व्हेरी इझी टू डिक्लेअर 2 इंटिजर व्हॅल्यूज and read these integer values and calculate addition. This is compile time. प्रोग्राम लिहितानाच तुम्ही डिसाइड केले की 2च नंबर आहेत आणि त्यांचीच ऍडिशन करायची. समटाइम्स व्हॉट विल हॅपन की आफ्टर एक्झिक्युशन ऑफ प्रोग्राम जर मी विचारलं की किती नंबर आहेत आणि मी जर दिलं 4 आणि त्याच्यानंतर जर मला ए बी सी डी अशी 4 व्हॅल्यूज रीड करून त्यांची ऍडिशन करायची असेल, पुढच्या वेळेस रन केल्यानंतर 5 नंबरची ऍडिशन, 6 नंबरची ऍडिशन असं जर करायचं असेल तर इन दॅट केस इट इज नॉट पॉसिबल टू डिक्लेअर. किती व्हेरिएबल म्हणून डिक्लेअर करणार ना तुम्ही? 1, 2, 3 असले तर ठीक आहे. समजा मी 5, 5, 6 व्हेरिएबल दिले तर इट इज नॉट पॉसिबल टू डिक्लेअर. ठीक आहे. मग तशा केसमध्ये आपण काय करतो, आफ्टर एक्झिक्युशन ऑफ प्रोग्राम दिलेला नंबर कुठला आहे, कोणता, हा, त्याच्यावरून आपण एखाद्या पॉइंटरला व्हॅल्यू असाइन करतो. तशी पी इज इक्वल टू मॅलोक ऑफ साइज ऑफ इंटिजर इंटू दिलेली व्हॅल्यू तुम्ही जी काही दिलेली असेल. समजा मी इथे 4 दिली तर मला किती बाईट लागतील? 4 इंटिजर्स आर 4 इंटिजरची ऍडिशन जर मला करायची असेल तर इट इज नेसेसरी टू रिझर्व 8 बाइट्स ऑफ मेमरी. मग हे मॅलोक फंक्शन काय करतं, 8 बाईट मेमरी रन टाइम रिझर्व करतं. कंपाईल टाइम रिझर्व करणं वेगळं आणि रन टाइम रिझर्व करणं वेगळं. वेन आय यूज इंटिजर ए, जेव्हा मी इंटिजर ए डिक्लेअर करतो त्यावेळेस 2 बाईट मेमरी ऑटोमॅटिकली अलोकेट होते. पण रन केल्यानंतर जर मला अलोकेट करायची असेल मेमरी तर इट इज नॉर्मली कॉल्ड एज लेट बाइंडिंग. लेट बाइंडिंग म्हणजे रन झाल्यानंतर मला हे डिसाइड करायचंय की माझ्याकडे किती इंटिजर आहेत आणि त्या सगळ्या इंटिजरची मला ऍडिशन करायची. हे आलं लक्षात? सो व्हॉट इज व्हर्च्युअल फंक्शन? कशासाठी डिक्लेअर करावं लागतं? दॅट टू डिसाइड विच फंक्शन इज टू बी एक्झिक्युटेड. कारण की तुम्ही बेस क्लासच्या पॉइंटरने डिराइव्ड क्लास किंवा बेस क्लासचे फंक्शन एक्झिक्यूट करू शकता. पुढे मी माझ्यामध्ये एक्झाम्पल घेतलेलंच आहे. आता हे एक्झाम्पल आहे विच इज विदाउट युजिंग व्हर्च्युअल फंक्शन. काय काय घेतलेलं आहे? आयोस्ट्रीम डॉट एच आहे, क्लास ॲनिमल, ॲनिमलचा साऊंड. ॲनिमल म्हणल्यानंतर त्याचे काही कॅरेक्टर, इनहेरिटन्स शिकवताना मी हे सांगितलं होतं की व्हेकल कार सुद्धा आहे आणि बस सुद्धा आहे. कार अँड बस बोथ शेअर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ व्हेकल, बट देअर आर सम युनिक कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ कार अँड बस इटसेल्फ. त्यावेळेस मी सांगितलं होतं तुम्हाला की कॅरेक्टरिस्टिक म्हणजे काय, कारमध्ये किती माणसं बसू शकतात तर 4 किंवा 5, बसमध्ये 50-52 माणसं बसू शकतात. तर दीज आर द युनिक कॅरेक्टरिस्टिक.
बाकी दोघांनाही इंजिन आहे, दोघांनाही चाक आहेत, ह्या सगळ्या कॉमन कॅरेक्टरिस्टिक झाल्या ज्या व्हेकल सोबत असतात. ठीक आहे. नाव हिअर आता पहा ह्या प्रोग्राम मध्ये काय काय. फर्स्ट ऑफ ऑल iostream.h, त्याच्यानंतर अॅनिमल नावाचा क्लास डिक्लेअर केलाय आणि हे जर दोन फंक्शन पाहिले तुम्ही तर हे फंक्शन सेम आहे. वाईड अॅनिमल साऊंड डिराइव्ड क्लासमध्ये सुद्धा वाईड अॅनिमल साऊंडच आहे, बट आउटपुट्स आर डिफरंट. इथं तुम्ही घेतलंय सी आउट वूफ, म्हणजे साधारणतः कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज घेतलेला आहे तो, आणि पहिल्या ह्याच्यामध्ये मात्र मी लिहिलंय की दिस इज अ बेस क्लास फंक्शन. होतं काय, इथं पहा मी कुणाचा ऑब्जेक्ट डिक्लेअर केलाय, animal star obj. Now it is assumed that you know what is concept of pointer, you know how pointer माहितीये का सगळ्यांना. डू यू नो कन्सेप्ट ऑफ पॉइंटर. का ते एक 5-10 मिनिटात समजून सांगू. बोला कुणीतरी. डू यू नो कन्सेप्ट ऑफ पॉइंटर. माहितीये का क्लासरूमचा पॉइंटरचा कन्सेप्ट. येस. अभिजित. संजीवनी. सगळ्यांना पॉइंटरचा कन्सेप्ट माहितीये. टेक्स्ट मध्ये रिप्लाय देत जाऊ नका, शक्यतो बोलत चला. दोघा तिघांनी टेक्स्ट मध्ये रिप्लाय दिलेत that yes sir we know concept of pointer. Okay, no problem. Yeah, if you know concept of pointer then definitely there is a concept of pointer to structure. पॉइंटर मध्ये आपण साधारणतः दोन, हा सिंबल आपण जेव्हा वापरतो तेव्हा आपण काय म्हणतो की स्ट्रक्चर व्हेरिएबल इज डिक्लेअर्ड ॲज अ पॉइंटर. तसंच ऑब्जेक्टच्या बाबतीत सुद्धा आहे. when you declare any object as a pointer object then you have to use this operator. तेव्हा मात्र मग तुम्हाला तेच ऑपरेटर यूज करावं लागेल फॉर एक्झिक्युशन. ठीक आहे. नाउ व्हॉट विल हॅपन हिअर. अॅनिमलचा ऑब्जेक्ट तयार केला आणि त्या ऑब्जेक्टला कुणाला असाइन केलं मी, डॉगला. डॉग इज दिस क्लास. डॉग हा कुठला क्लास आहे, इकडचा आहे. नाउ व्हेन आय राईट ओबीजे एरो ऑपरेटर अॅनिमल साऊंड, देन जेव्हा मी हा प्रोग्राम पाहतो तेव्हा माझ्या असं लक्षात येतं की हे फंक्शन एक्झिक्यूट व्हायला पाहिजे. कुठलं, वूफ लिहिलेलं. बट व्हेन आय एक्झिक्यूट दिस फंक्शन इट विल डिस्प्ले दिस इज अ बेस क्लास फंक्शन. हे कशामुळे झालं, बिकॉज आय एम नॉट डिक्लेअरिंग अ व्हर्च्युअल फंक्शन इन माय प्रोग्राम. व्हर्च्युअल फंक्शन मी माझ्या प्रोग्राम मध्ये न डिक्लेअर केल्यामुळे हा प्रॉब्लेम आला. खाली लिहिलेलं आहे, दिस एक्झाम्पल इज विदाउट व्हर्च्युअल फंक्शन बट व्हेन यू हॅव क्रिएटेड अँड पॉइंटर ऑब्जेक्ट ऑफ एनिमल क्लास ऑल्दो इट पॉइंट्स टू डॉग बट स्टिल इट इज गिव्हिंग द आउटपुट ऑफ बेस क्लास फंक्शन. बेस क्लासचं हे जे फंक्शन आहे अॅनिमल साऊंड नावाचं,
त्या अॅनिमल साऊंड नावाच्या फंक्शनचंच आउटपुट आपल्याला दिसेल. हे आलं लक्षात? So this is regarding virtual function. Without virtual function, sorry. पुढचं एक्झाम्पल पाहूया. Now see here, same function is there, same main function is there. Only one difference between this previous program and this program is this function contains one keyword which is a virtual. इथं फक्त मी काय केलंय, व्हर्च्युअल नावाचा कीवर्ड घेतलाय आणि इथं ए साऊंड म्हणजे पूर्ण मोठं लिहिण्याच्या ऐवजी मी त्याला ए साऊंड म्हणून घेतलं. हे सेम आहे, अॅनिमलचाच ऑब्जेक्ट आहे. ओबीजे इज इक्वल टू न्यू डॉग असं जरी डिक्लेरेशन केलं तरी चालतं. आणि इथे एक चुकलेलं आहे, इथं अॅनिमल साऊंडच्या ऐवजी ए साऊंड घ्यायचं. What will happen here? OBJ is an object of animal class. That OBJ is assigned or is used to point dog class. And then when I write OBJ arrow operator animal sound, then it will display this function now. मागच्या प्रोग्राम मध्ये त्याने हे फंक्शन एक्झिक्यूट केलं होतं, बट नाउ इन दिस प्रोग्राम इट विल डिस्प्ले दिस वन. आणि हे कशामुळे झालं? बिकॉज वी आर डिक्लेअरिंग दिस फंक्शन ॲज अ व्हर्च्युअल फंक्शन. आलं लक्षात? हे नाउ वी विल ट्राय टू एक्झिक्यूट दीज प्रोग्राम्स डायरेक्टली. पाहूया, एक मिनिट. दिसतंय का सगळ्यांना? I think all of you got this. Same program. First is without using virtual function and second one is with using virtual function. When I execute this program, तोच प्रोग्राम आहे जो तुम्हाला मी प्रेझेंटेशन मध्ये दाखवला होता. One function, one class is there animal, one function is there a sound suppose, then class dog public animal, then there is again a sound function, but both a sound function contains some different outputs. Now when I compile and execute this program, then I will get this result. This is a base class function. Why? Because you are not declaring any function as a virtual function. Okay, this is one. Now second program is, I think it is a virtual 2. मी हे प्रोग्राम मागे तुम्ही तुमच्यापैकी कुणीतरी सांगितलं होतं की प्रोग्राम तयार करून ठेवले तर बरं राहतील, इन्स्टेड ऑफ टायपिंग द प्रोग्राम. This is my second program. What is it? Virtual 2. Virtual 2 मध्ये काय केलेलं आहे? फक्त इथं ए साऊंडला इन्स्टेड ऑफ वाईड आपण व्हर्च्युअल वाईड घेतलंय. बाकी सगळा प्रोग्राम जवळपास तोच आहे. बाकी प्रोग्राम तोच आहे. Now when I compile and execute this program, definitely you will get result from a derived class. That is oof. आलं लक्षात? हे are you getting this? Yes sir. So this is about virtual function. त्याच्यानंतर पुढचा एक कन्सेप्ट आहे पहा, which is very small topic, which is called as pure virtual function. प्युअर व्हर्च्युअल फंक्शन कुणाला म्हणायचं? तर असं फंक्शन ज्याची काही बॉडी नसते. That function is called as pure virtual function.
In some programs it is necessary to declare these functions because abstract class नावाचा एक कन्सेप्ट आहे, त्या कन्सेप्ट साठी तुम्हाला याची गरज पडते. That when I want to use any abstract class in my program, then that class should contain at least one pure virtual function in it. तुम्ही जर तुमचा सिलेबस पाहिला तर हे व्हर्च्युअल फंक्शन टॉपिक सगळ्यात शेवटी दिलता आणि abstract क्लास आधी दिलता. But to learn abstract class, it is necessary that you should know the concept of pure virtual function किंवा virtual function. या दोन गोष्टी माहित असणं आवश्यक होतं. त्याच्यामुळे लास्ट बट वन वगैरे काहीतरी टॉपिक आहे हा ऍज पर युअर सिलेबस, तो टॉपिक मी आधी घेतला थोडासा. नाउ अ प्युअर व्हर्च्युअल फंक्शन इज अ व्हर्च्युअल फंक्शन इन C++ फॉर विच वी नीड नॉट टू राईट एनी फंक्शन डेफिनेशन. आता फंक्शन डेफिनेशन म्हणजे काय? आपण मागच्या प्रोग्राम मध्ये जे ओपनिंग कर्ली ब्रेस पासून क्लोजिंग कर्ली ब्रेस पर्यंत आपण जे घेतो ना, त्याला आपण म्हणतो दिस इज कॉल्ड ॲज डेफिनेशन ऑफ माय फंक्शन, or this is called as definition of my function, or this is called as definition of my function. From opening curly brace to closing curly brace is called as definition of my function. याला मी माझ्या फंक्शनची डेफिनेशन म्हणतो. सो त्याचे डायरेक्ट एक्झाम्पलच सांगतो मी तुम्हाला. Now, while declaring this virtual function, you have to declare it like this only. काही बाकीचं लिहायची गरज नाही. एक्झाम्पल घेतलेलं नाही याचं. बट while declaring pure virtual function म्हणजे PURE असं लिहायची गरज नसते. The virtual function where there is no body or where there is no definition for that function is called as virtual function. And what you have to do, you have to keep that function as a null. Null म्हणजे तुम्हाला झिरो म्हणून डिक्लेअर करावं लागतं. So virtual void animal sound, a sound is equal to 0. नुसतं एवढं लिहून सोडून द्यायचं. That function is called as virtual function. Sorry, that function is called as pure virtual function. Now next topic is abstract class. Abstract class कुणाला म्हणायचं? इथे प्युअर व्हर्च्युअल फंक्शनची डेफिनेशन आलीच आहे, पण थोडक्यात काय तर an abstract class is a class in C++ which have at least one pure virtual function. जोपर्यंत प्युअर व्हर्च्युअल फंक्शन येत नाही तोपर्यंत abstract क्लास होत नाही. इथे एक एक्झाम्पल दिले ते वाचून घ्या. लेट्स अंडरस्टँड विथ द हेल्प ऑफ अ रिअल टाइम एक्झाम्पल. लेट्स से वी हॅव अ क्लास ॲनिमल. ॲनिमल झोपतो सुद्धा, ॲनिमल आवाज सुद्धा करतो. ह्या दोनच कॅरेक्टरिस्टिक पकडून जर आपण एखादा प्रोग्राम लिहिला, इथं एक्झाम्पल मध्ये दिलेलं आहे की मांजर मॅव करते किंवा डॉग भुंकतो, अशा प्रकारे जे त्याचे साऊंड असतात त्याच्याप्रमाणे, पण दोघांमध्ये कॉमन थिंग कोणती की दोघं जण झोपतात, असं एक छोटीशी कॉमन थिंग घेतलेली. नाउ if you see this example, here again iostream.h example थोडंसं बोरलँडचं आलेलं आहे इथं, असू द्या काही हरकत नाही. हॅश इन्क्लूड iostream.h ते एक्झाम्पल सांगताना मी तुम्हाला दाखवतो ते वाटलेस. iostream.h युजिंग नेम स्पेस घेण्याची गरज नाही आपल्याला. क्लास ॲनिमल हे इथे मी प्युअर व्हर्च्युअल फंक्शन डिक्लेअर केलं. व्हर्च्युअल वाईड साऊंड, साऊंड नावाचा एक फंक्शन मी इथे घेतले, त्याची व्हॅल्यू मी 0 करून टाकली. दॅट्स वाय व्हाईल एक्झिक्युटिंग माय प्रोग्राम कुठलं व्हर्च्युअल फंक्शन एक्झिक्यूट होणार आहे ते रन टाइम लक्षात घेतलं जातं, तोपर्यंत लक्षात घेतलं जाणार नाही. रन टाइम यू हॅव टू डिक्लेअर दॅट दिस फंक्शन इज प्युअर व्हर्च्युअल फंक्शन. नाउ अगेन हिअर ऑल्सो मी कुणाचा ऑब्जेक्ट तयार केला इथं. I am creating object of dog, then obj.sound. Now what is obj? Obj is a object of dog class. Now obj.sound जर व्हर्च्युअल लिहिलं नसतं तर हे साऊंड एक्झिक्यूट झालं असतं, जिथं की काहीच नाही.
But as obj is an object of doc class, although there are two functions, but one is only pure virtual function, it is considered as a null. It will execute this function. Cout woof, then obj dot sleeping परत बेस क्लासचं फंक्शन आहे, ते जशाला तसं एक्झिक्यूट होईल, कारण की स्लीपिंग नावाचं फंक्शन आपलं डॉग नावाच्या क्लासमध्ये नाही. आणि इनहेरिटन्स आपल्याला तेच सांगतं की जर आपण एका क्लासच्या ऑब्जेक्टनं दुसऱ्या क्लासचे मेंबर प्रोसेस करू शकत असू तर इट इज कॉल्ड एज इनहेरिटन्स. So this is all about abstract class. हे त्याचे रूल आहेत, हे तुम्ही नुसते वाचून जरी घेतले तरी कळतील तुम्हाला की काय असतं. प्युअर व्हर्च्युअल फंक्शन असलं पाहिजे, त्याचा इन्स्टन्स तयार करता येणार नाही ऍबस्ट्रॅक्ट क्लासचा. ॲनिमल ओबीजे जर लिहिलं तर तुमच्या प्रोग्राम मध्ये एरर येईल, म्हणजे यू कॅनॉट क्रिएट ऑब्जेक्ट ऑफ अ ऍबस्ट्रॅक्ट क्लास. रेफरन्स देता येईल पण ऑब्जेक्ट तयार करता येणार नाही. त्याच्यामध्ये कन्स्ट्रक्टर असू शकतं, आणि जर derived class does not implement the pure virtual function of parent class, then the derived class becomes abstract. म्हणजे derived क्लासचाही तुम्हाला ऑब्जेक्ट तयार करता येणार नाही जर प्युअर व्हर्च्युअल फंक्शनला त्यानं बेस क्लासचे इम्प्लिमेंट केलं नाही तर. हे छोटे छोटे पॉइंट आहेत सगळे. त्याच्यानंतरचा महत्वाचा टॉपिक हा आहे पहा, ऑपरेटर ओव्हरलोडिंग. फंक्शन ओव्हरलोडिंग म्हणजे काय? इफ इट इज पॉसिबल टू डिक्लेअर टू फंक्शन्स विथ सेम नेम देन इट इज कॉल्ड एज फंक्शन ओव्हरलोडिंग. तसं ऑपरेटर ओव्हरलोडिंगला काय म्हणता येईल की इफ इट इज पॉसिबल टू if it is possible to perform two operations with same operator. C++ मध्ये एक गंमत आहे पहा. This topic is very important regarding inheritance and overloading. जर तुम्हाला एक्झाम कशी होणार आहे आतापर्यंत आपल्याला माहित नाही, आज उद्यामध्ये मी तुम्हाला एमसीक्यू चे सेट देतो क्वेश्चनचे. जर समजा लॉकडाऊन उठला नाही लवकर आणि जानेवारी मध्ये परीक्षा घेण्याच्या ठरल्या तर there might be possibility that there is a MCQ type examination. इथे MCQ टाईपच एक्झामिनेशन होईल असा एक अंदाज आहे. जर MCQ टाईप एक्झामिनेशन झाली तर तुमच्याकडे तेवढे MCQ क्वेश्चन पाहिजेत. आपण तशी 25-25 मार्काचे हे घेऊ, काय म्हणतो आपण त्याला, युनिट टेस्ट अजून प्रत्येक चॅप्टर वर घेऊ वाटल्यास, पण त्याची तयारी ठेवा आणि शक्यतो ऑनलाईन एक्झामची तयारी ठेवा. ठीक आहे. So what is operator overloading? Using operator overloading, it is possible to use same operator for different operations. मी मगाशी जे तुम्हाला म्हणलो की C++ मध्ये एक गंमत आहे, ती कुठली गंमत आहे तर तुम्ही प्लस ऑपरेटरनं 2 नंबरची सबट्रॅक्शन करू शकता. प्लस ऑपरेटरनं सबट्रॅक्शन करता येते थ्रू कन्सेप्ट ऑफ ऑपरेटर ओव्हरलोड. त्याचे काही रूल आहेत, म्हणजे मी एकदा प्लस ऑपरेटरनं सबट्रॅक्शन केलं म्हणजे सगळ्याच ठिकाणी सबट्रॅक्शन होईल असं आहे का? तर तसं डेफिनेटली नाही. यू कॅनॉट चेंज बेसिक मिनिंग ऑफ ऑपरेटर. बेसिक मिनिंग जो असतो की मायनस हे सबट्रॅक्शन साठी वापरतात. इन सम सिच्युएशन्स वेअर ऑपरेटर इज ओव्हरलोडेड, तशा केसमध्ये तुम्ही मायनस ऑपरेटर ऍडिशन साठी वापरू शकता, प्लस ऑपरेटर सबट्रॅक्शन साठी वापरू शकता, लाईक दिस. Actually, there are two types of operator overloading. One is unary operator overloading and another one is binary operator overloading. एक आहे ती unary operator overloading आणि दुसरा जो आहे ती binary operator overloading. Binary operator overloading म्हणजे काय की if there are two operators then it is called as binary. आपण जनरल केस मध्ये सुद्धा म्हणतो पहा,
सपोज ए इज इक्वल टू 15 मायनस ए असं जेव्हा मी लिहितो ना, तेव्हा that minus is considered as a unary operator. Why? Because it operates on a single operand. ए नावाचा एकच ऑपरँड आहे आणि त्याच्या मागे मायनस लावलेले आहे, म्हणजे निगेशन करण्यासाठी जो सिम्बॉल वापरतो आपण मायनस, मायनस ए जेव्हा मी लिहितो, दिस इज कॉल्ड एज युनरी. आणि जेव्हा मी ए मायनस बी लिहितो, तेव्हा सेम मायनस इज कॉल्ड एज बायनरी ऑपरेटर. व्हाय? बिकॉज इट ऑपरेट्स ऑन टू ऑपरँड्स. दोन ऑपरँड असतील तर बायनरी ऑपरेटर, एकच ऑपरँड असेल तर युनरी ऑपरेटर. So using same operator, it is possible to perform different operations using this concept of operator overloading. पूर्णच्या पूर्ण आपण घेणार नाही आहोत, एखादं एक्झाम्पल घेऊ याचं आजच्या याच्यामध्ये जमलं तर. मगाशी जे सांगितलं मी तुम्हाला ऍबस्ट्रॅक्ट क्लास, त्याचे एक्झाम्पल दाखवून देतो. यू विल गेट, आतापर्यंत आपले जे प्रोग्राम झालेत त्याचे एकाच फाईल मध्ये टाकून मी तुम्हाला ते सगळे प्रोग्रामही देऊन टाकतो गुगल क्लासरूम मध्ये. फक्त मला 1-2 दिवस वेळ द्या. ऍबस्ट्रॅक्ट क्लास, एक मिनिट. सगळे एक्झाम्पल तयार करून ठेवलेले, तेच एक्झाम्पल आहे जे आपण तिकडे घेतलं होतं. void a sound is equal to 0, that is pure virtual function. dog, public animal, आणि obj.aSound आणि obj.sleeping याचं उत्तर आपल्याला तिकडे त्या प्रेझेंटेशन मध्ये जे आलं होतं डेफिनेटली तेच येणार आहे. वूफ, स्लीपिंग. वूफ म्हणजे कुठलं एक्झिक्यूट झालं फंक्शन, ह्या क्लासचं, डॉग क्लासचं. आणि स्लीपिंग हे कुठलं एक्झिक्यूट झालं, वरच्या क्लासचं. इकडं तर स्लीपिंग फंक्शन नाहीये, बट बोथ क्लासेस कंटेन्स ए साऊंड फंक्शन, बट class animal is considered as an abstract class because that class contains a virtual pure virtual function rather. आणि जेव्हा मी एक्झिक्यूट करायलो तेव्हा त्यानं बरोबर घेतलं की obj.aSound म्हणल्याबरोबर वरचं फंक्शन हे प्युअर व्हर्च्युअल आहे. प्युअर व्हर्च्युअल म्हणजे देर इज नो डेफिनेशन फॉर दॅट फंक्शन, देअरफॉर इट इज नॉट नेसेसरी टू एक्झिक्यूट दॅट फंक्शन. त्याच्यामुळे त्याने एक्झिक्यूट कुठलं केलं, ए साऊंड म्हणल्याबरोबर स्वतःचं फंक्शन ऊफचं एक्झिक्यूट केलं. आणि जेव्हा मी स्लीपिंग म्हणलो तेव्हा मात्र त्यानं बेस क्लासचं फंक्शन एक्झिक्यूट. सो दिस इज ऑल अबाउट ऍबस्ट्रॅक्ट क्लास. तर हे थांबवू आपण. Now we are here that there is a concept of operator overloading. Syntax काय तर तो असा आहे. Class followed by class name. No doubt you have to declare that operator function in class itself. Then public, then return type. Operator keyword is used to declare operator function in operator overloading. This is a keyword. म्हणजे तुम्हाला लिहिताना असंच लिहावं लागेल. समजा void operator and then original operator and then arguments if any. argument पाठवायच्या कशा पाठवायच्या ते आपण पाहू. पण सध्या एवढं लक्षात घ्या की आपण आतापर्यंत जे फंक्शन डिक्लेअर केले ते सगळे फंक्शन गेट एसटीयू, पुट एसटीयू, कॅल्क्युलेट, प्रिंट, डिस्प्ले वगैरे अशी फंक्शन घेतले होते. नाव मला अशा प्रकारचे फंक्शन ऑपरेटर ओव्हरलोडिंग मध्ये घ्यावे लागतात. प्लस, नाव प्लस इज अ फंक्शन. ठीक आहे, त्याचं एक्सप्लेनेशन इथं दिलेलं आहे बाजूला. ही पीपीटी शेअर करतो. जेव्हा आपला तिसऱ्या चॅप्टरची पीपीटी शेअर केली का रे मी क्लासरूम मध्ये, आय डोंट नो, नसली तरी मी पाठवत होती. रिटर्न टाइप इज द रिटर्न टाइप ऑफ दॅट फंक्शन. then operator is a keyword, then symbol which operator you want to overload, त्याचा सिम्बॉल लिहावा लागतो.
म्हणजे मला ऑपरेटर ओव्हरलोडिंग करण्यासाठी इट इज नेसेसरी टू डिक्लेअर ऑपरेटर फंक्शन. ऑपरेटर फंक्शन डिक्लेअर केल्याशिवाय मला ऑपरेटर ओव्हरलोडिंग करता येत नाही. ही एक गोष्ट क्लिअर झाली. जर मला प्लस किंवा मायनस ऑपरेटर ओव्हरलोड करायचा असेल तर इट इज नेसेसरी टू डिक्लेअर ऑपरेटर फंक्शन. डिक्लेअर करावंच लागेल. ठीक आहे, बनते. एक्झाम्पल दिलंय एक, हे एक्झाम्पल पाहून घ्या. काय दिलंय? ऑपरेटर ओव्हरलोडिंगचा क्लास आहे, त्याच्यामुळे मी त्या क्लासचं नाव साधारणतः तसं घेतलेलं आहे, ओपीओव्ही. ओपीओव्ही म्हणजे काय? ऑपरेटर ओव्हरलोडिंगचा क्लास. त्याच्यामध्ये एक व्हेरिएबल आहे which data type is count. Can anybody tell me what is visibility mode of this count? त्या काउंटचा विजिबिलिटी मोड काय असेल? विजिबिलिटी मोड काय असेल या काउंटचा? काय नाव आहे लाईव्ह दिसणार. कोण बोलतोय? वेदर काउंट इज पब्लिक, प्रायव्हेट ऑर प्रोटेक्टेड, एवढंच विचारायचंय मला. काउंट हे पब्लिक आहे का प्रायव्हेट आहे का प्रोटेक्टेड आहे? काय काउंट? जोपर्यंत त्याचं उत्तर देत नाही तोपर्यंत आपण पुढे जायला नको. वेदर काउंट इज पब्लिक, प्रायव्हेट ऑर प्रोटेक्टेड? टाईप करून उत्तर द्या, तुम्हाला बोलायला थोडस हे होतं बऱ्याच वेळेस. काउंट नावाचा जो व्हेरिएबल घेतलाय तो व्हेरिएबल पब्लिक आहे, प्रायव्हेट आहे का प्रोटेक्टेड आहे? तशी विचारण्याची गरज नाही तसं पाहिलं तर. तुमच्या लक्षात यावं म्हणून मी विचारतो. तुम्ही मला सांगा, विचारू नका. पुढच्या क्लास पासून विचारण्याची गरज नाही, मग डायरेक्ट मी शिकवत जाईल, तुम्ही लक्षात घेत जा काय काय आहे ते. क्लास ऑपरेटर ओव्हरलोडिंग क्लास, ओपीओव्ही क्लास, इथं जर मी काहीच दिलेलं नसेल, तर व्हॉट शुड बी द विजिबिलिटी मोड ऑफ दिस पर्टिक्युलर काउंट? त्या काउंटचा विजिबिलिटी मोड काय असेल? प्रायव्हेट. हा, व्हेरी गुड. सो विजिबिलिटी मोड इज प्रायव्हेट. प्रायव्हेट म्हणजे काय? मला ह्याला क्लासच्या बाहेर प्रोसेस करता येत नाही, एवढं लक्षात आलं. फक्त हे रिव्हिजन म्हणून सांगतोय मी प्रत्येक वेळेस. ऑपरेटर ओव्हरलोडिंगचा त्याचा काही संबंध नाही. त्याच्यानंतर इथं पहा, क्लासचं नाव आणि या फंक्शनचं नाव सेम आहे, म्हणजे ते काय झालं? कन्स्ट्रक्टर झालं त्या क्लासचं. कारण की आपण म्हणतो की व्हॉट इज कन्स्ट्रक्टर? इफ क्लास नेम अँड फंक्शन नेम आर सेम अँड इफ देयर इज नो रिटर्न टाइप फॉर दॅट पर्टिक्युलर फंक्शन देन दॅट फंक्शन इज कॉल्ड एज कन्स्ट्रक्टर. कन्स्ट्रक्टरचा वापर कशासाठी होतो? तर व्हेन यू क्रिएट ऑब्जेक्ट ऑफ दॅट क्लास ऑटोमॅटिकली दॅट कन्स्ट्रक्टर फंक्शन विल बी एक्झिक्यूट. ठीक आहे. तर मी इथे एक कन्स्ट्रक्टर घेतलं, त्याच्यामध्ये हे जे काउंट आहे त्याची व्हॅल्यू 5 घेतली आणि दिस इज माय ऑपरेटर फंक्शन. हे एक्झाम्पल म्हणून घेतले मी, नंतर परत युनरी बायनरी आपण पाहूच. व्हॉइड ऑपरेटर मायनस मायनस, दिस इज नाव न्यू फंक्शन. आणि त्याच्यामध्ये मी काय केले? मायनस मायनस हे नॉर्मली कशासाठी वापरतात? व्हॅल्यू डिक्रीज करण्यासाठी वापरतात. पण मी मध्ये लिहिताना काय लिहिलंय? काउंट इज इक्वल टू काउंट प्लस 3, म्हणजे 3 न व्हॅल्यू वाढवली मी. इन्स्टेड ऑफ डिक्रीजिंग द व्हॅल्यू आय एम इन्क्रीजिंग द व्हॅल्यू ऑफ काउंट. त्याच्यानंतर अजून एक फंक्शन आहे डिस्प्ले.
त्याच्यामध्ये काउंटची व्हॅल्यू मी प्रिंट केली, म्हणजे आधी काय होती आणि नंतर काय होती ऑपरेटर ओव्हरलोड झाल्याच्या नंतर, हे पाहण्यासाठी आपण ते घेतले. नवीन मेन फंक्शन काय काय केलंय, टेस्ट नावाचा ऑब्जेक्ट तयार केला. हा ऑब्जेक्ट कुठल्या क्लासचा आहे, तर या क्लासचा ऑपरेटर ओव्हरलोडिंग क्लास. देन clr clear the screen test.display. Now what will happen, display function will be executed with object test. त्याच्यामुळे ह्या डिस्प्ले फंक्शन मध्ये जे काही व्हेरिएबल असतील त्याच्या मागे टेस्ट डॉट लागेल. when I declare object test 2 bytes of memory is reserved. 2च बाईट लागतील. का, कारण की एकच क्लास आहे त्याच्यामध्ये एकच इंटिजर आहे. एकच इंटिजर असेल तर 2 bytes आर सफिशियंट. नेम गिवन टू these 2 bytes is test, but variable name here is count. व्हेरिएबलचं नाव काय आहे, काउंट. ऑब्जेक्टचं नाव काय आहे, टेस्ट. सो व्हेन डिस्प्ले फंक्शन इज एक्झिक्युटेड विथ ऑब्जेक्ट टेस्ट, इथे डिस्प्ले होताना काय होणार आहे, टेस्ट डॉट काउंट. आणि टेस्ट डॉट काउंटची व्हॅल्यू 5 ऑलरेडी झालेली असते. बिकॉज व्हेन आय डिक्लेअर दिस टेस्ट ऑब्जेक्ट, ऑटोमॅटिकली दिस कन्स्ट्रक्टर फंक्शन विल बी एक्झिक्युटेड. ते ऑटोमॅटिकली एक्झिक्यूट होईल, त्याला डबल डबल हे करण्याची गरज नाही. म्हणजे ह्याची व्हॅल्यू काय झालेली असेल, 5. when I write test dot display, this one, it will display value count is equal to 5. and after that मी इथे जे लिहिलेलं आहे हे महत्वाचं आहे, मायनस मायनस टेस्ट. आपण आतापर्यंत हे मायनस मायनस प्लस प्लस इंटिजर फ्लोट ह्या व्हेरिएबलला वापरलेले, पण ऑब्जेक्ट बरोबर आपण कधीच वापरलं नाही. So if I want to write like this, then it is necessary that there should be a overloaded operator function minus minus in your class. तुमच्या क्लासमध्ये ओव्हरलोडेड मायनस फंक्शन असलंच पाहिजे जर मला असं लिहायचं असेल. ठीक आहे. सो वेदर ओव्हरलोडेड मायनस फंक्शन इज प्रेझेंट, येस इथं आहे. त्याच्यामध्ये काय लिहिलं मी, काउंट इज इक्वल टू काउंट प्लस 3. वापरला मायनस मायनस आणि केलं प्लस. म्हणजे पहिल्यांदाची 5 व्हॅल्यू होती ती आता किती होईल, 8 होईल. आणि 8 झाल्यानंतर ती व्हॅल्यू तुमच्याकडे प्रिंट होईल. त्याचंही आपण लागलीच लाईव्ह एक्झाम्पल पाहून घेऊ. This is problem of Windows 10 actually. What is that program name? OPOB, I think. So when I compile and execute this program, I will get the result 5 and 8. 5 कुठली व्हॅल्यू आहे, कन्स्ट्रक्टरनं तयार केलेली. आणि 8 कुठली व्हॅल्यू आहे, तर I have written a overloaded operator function, which one, minus minus, and to that function I am increasing the value of count to 8. पण याचा अर्थ असा होत नाही की आता ह्याच्यानंतर प्रत्येक प्रोग्राम मध्ये मायनस मायनस हे 3 न वाढवण्यासाठीच वापर होईल. यू कॅनॉट चेंज बेसिक मिनिंग ऑफ ऑपरेटर. पुढच्या क्लासमध्ये आपण हे पाहू की त्याचे काही रूल आहेत ऑपरेटर ओव्हरलोडिंगचे, ते रूलही आपण पाहणार आहोत. So I think it is sufficient for today's class. कुणाला काही प्रॉब्लेम आहे का? विचारायचे नसतील तर चॅट बॉक्स मध्ये सांगा, तसंही काही नाही.
जानेवारीच्या आसपास परीक्षा होतील असा एक अंदाज आहे सध्या तरी. आणि ही सिच्युएशन जर कोविडची राहिली तर कदाचित परीक्षा सगळ्या काय म्हणतो आपण त्याला एमसीक्यू टाईप मध्येच होतील. आणि एमसीक्यू टाईप मध्ये जर परीक्षा झाल्या ना तर शक्यतो तुम्ही ऑनलाईनचा ऑप्शन निवडा. शक्यतो ऍक्च्युअली इट इज डिपेंडिंग ऑन यू वेदर टू चूज ऑनलाईन और ऑफलाईन. तुम्ही ऑनलाईन येताय का ऑफलाईन येताय हे तुमच्यावर डिपेंड करतं. पण जर तुम्ही दिलेल्या टेस्ट वगैरे रेग्युलरली देत असताल तर ऑनलाईनचा काही प्रॉब्लेम येणार नाही. त्याच्यामुळे शक्यतो ऑनलाईनचा वापर करा. आणि ऑनलाईनचा वापर केल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिकच काय म्हणतो आपण एकदा तुम्ही हे सगळे केले ना सगळे जर ऑनलाईन परीक्षा दिल्या आपण तर डेफिनेटली काही प्रॉब्लेम आहे का रे? ऍक्च्युअली आय हॅव गॉन थ्रू सम सर्जरी डे बिफोर येस्टरडे आणि त्या प्रॉब्लेम मुळे काही वेळेस क्लास नाही घेणं झाले माझ्याच्याने. ओके सो नो प्रॉब्लेम, विल स्टॉप हिअर. जमलं तर उद्याही लेक्चर घेईल मी पण तेही असाच 4-4:30च्या नंतरच असेल. ठीक आहे, थँक्यू.